तर नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर रेरे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचं व्हिडिओ बनवायचं कारण असं की आता हे तुम्ही जी कमेंट बघताय ना, तर मित्रांनो ती कमेंट आपल्या एका मित्राने केली आहे नवनाथ पारदे म्हणून. तर त्याचं पण एक यूट्यूब चॅनल आहे. तर त्याचं कमेंट करायचं ते असं म्हणणं आहे का तुझं चॅनल मॉनिटाईज झालं का म्हणून. तर त्याच्यामुळे हा एक छोटासा व्हिडिओ बनवतो आहे. तर मित्रांनो, मॉनिटाईज म्हणजे आपलं जे काही चॅनल आहे यूट्यूबचं, तर 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंट्याचा जो वॉच टाईम आहे ना तो पूर्ण व्हायला लागतो तेव्हा आपला चॅनल मॉनिटाईज होतो. तर आपल्या चॅनलचा जो वॉच टाईम आहे ना, तर तुम्ही तसे जर बघताय ना तर किमान एकदम 300 आसपास काहीतरी आपल्याला वॉच टाईम लागतोय. तर तेव्हाच आपला चॅनल मॉनिटाईज होईल. त्याच्यामुळं मी थंबनेलवर असं सांगितलं की मला तुमच्या मदतीची गरज पाहिजे. तर मित्रांनो, मदतीची गरज म्हणजे असं की तुम्ही अजूनपर्यंत तर मला बरासा सपोर्ट करत आलेत आणि असा सपोर्ट राहू द्या मित्रांनो. तर मदत करायचं कारण असं की मित्रांनो, जे काही आपले या चॅनलवरचे जे व्हिडिओ आहेत, जे कोण नवीन असतील मी त्यांना सांगू इच्छितो की मी आपले ब्लॉगिंगचे व्हिडिओ राहतात, तर ते व्हिडिओ आहेत ना मित्रांनो, तुम्ही सर्वजण पूर्ण वॉच करत जा, जेणेकरून आपले जे चॅनलचा जो वॉच टाईम आहे तो लवकरच पूर्ण होईल आणि आपलं चॅनल पण मॉनिटाईज होईल. आणि मॉनिटाईज झाल्याच्या नंतर मग आपल्याला जे काही 2 पैसे चॅनलच्या माध्यमातून मिळतीलच, ते पण मी तुम्हाला सांगेलच की कसे काय मिळतात वगैरे. जे काही माहिती आहे यूट्यूबबद्दल ती माहिती जर मी तुमच्यापर्यंत पोचवितच राहील. परंतु त्याच्यामुळं हा एक छोटासा व्हिडिओ बनवला मित्रांनो, आपलं वॉच टाईम एकदम थोडंसं बाकी आहे आणि लवकरच तो पण मला वाटतं आता थोड्या दिवसात पूर्ण पण होईल. तर मित्रांनो, असंच सपोर्ट करत राहा. आता आपले व्हिडिओ तर काही असे येतच राहतात, ट्रॅव्हलिंगचे म्हणावं, इतर असे शेतीचे, मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवितच राहतो. आणि बरेच जणांना आपले व्हिडिओ आवडतात, असे बरेचसे सबस्क्रायबर आहेत, चांगले चांगले कमेंट करतात, त्याच्यामुळं मला पण कुठेतरी असं एकदम प्रोत्साहन मिळतं तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. अजून बरेचसे जे कोणी असे चॅनलवर अनोळखी व्यक्ती आहेत, तर ते बरेच जण असे सबस्क्राईब करत नाही. तर चॅनलचे जर आपले व्हिडिओ जर पाहत असतील तर कुठेतरी त्यांना पण आपले व्हिडिओ आवडत असतील, तर त्यांना पण मी सांगू इच्छितो की प्लीज सपोर्ट करा आणि असंच प्रेम राहू द्या. तर मित्रांनो, बाकी काही नाही, आलो होतो व्हिडिओ बनवण्यासाठी. आपल्याबरोबर राजू आहे, मी तुम्हाला दाखवेलच. आणि एक हा छोटासा व्हिडिओ बनवायचा होता. तर नक्कीच मित्रांनो, असा सपोर्ट करा. तर एकदम म्हणजे एकदम हा छोटासा व्हिडिओ आहे मित्रांनो. आता माझ्या पाठीमागं बघाल तर आपलं जे काही वातावरण आहे गावाकडचं, जे धरण वगैरे मस्त आता भरतच आले आणि पाऊस पण मस्त उघडले, त्यामुळं व्हिडिओ बनवायला एकदम असं व्हिडिओ बनवला असं निसर्गरम्य वातावरण थोडंसं आलो आहे साईडला. घरात पण बनवू शकत नाही कारण की तुम्हाला तर माहिती आहे बऱ्याच जणांना काय असं यूट्यूब वगैरे बाबतीत जास्त काही सपोर्ट नाही मिळत. तर तसंच माझं पण एक प्रॉब्लेम आहे, मला पण जास्त काही असं यूट्यूब वगैरेच्या बाबतीत मला पण अजून घरचे काही सपोर्ट नाही करत एवढा. तर त्याच्यामुळं मी असं थोडं साईटला आलो आहे, जेणेकरून असं काही आवाज पण येणार नाही काय नाही. त्याच्यामुळं आपलं माईक पण पाठीमागंच घेऊन आलो होतो आणि राजू पण आला होता. तर आता थोड्या दिवसात तुम्हाला मी एक आपल्या शेतीचा व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्यानंतर परत कुठंतरी जायचं एक प्लॅन आहे. तर तो नक्कीच तुमच्यापर्यंत मी पोहोचवील, अजून ठरलं नाही, जेव्हा कधी ठरेल तर मी तेव्हा नक्कीच व्हिडिओ बनवेल. मित्रांनो, बाकी काही नाही, एकदम आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो, माझा आवाज पण तुम्हाला थोडासा वेगळा येत असेल कारण की ना मित्रांनो, सर्दी झाली आहे. तर पावसाळ्यातले आपले सर्दी खोकल्याचे आजार प्रत्येक जणांना होतातच. तर मित्रांनो, तुम्ही पण काळजी घ्या मित्रांनो, असं सर्दी खोकला वगैरे होत असेल तुम्हाला तर. मी पण गोळ्या औषधं घेतले आहेत, आता थोडं बरं वाटतंय, परंतु तुम्ही पण काळजी घ्या मित्रांनो.